Hello students, the point which we will study in this lecture is optical isomerism in halogen derivatives. You know what is isomerism? The phenomenon of existence of two or more compounds having same molecular formula is known as isomerism. There are two types of isomerism, structural isomerism and stereoisomerism. In a structural isomerism, two or more compounds have different structural formulae, while in stereoisomerism, two or more compounds have same structural formula but different arrangement of atoms or groups in space, and stereoisomerism, in which the isomers have different spatial arrangement of atoms or groups around chiral carbon atom, is known as optical isomerism. There are some terms necessary for study of optical isomerism. First, chiral carbon atom. Now see here definition. A carbon atom which carries four different atoms or groups is called as chiral carbon atom. Now carbon is a tetravalent because there are 4 electrons in its outermost shell. That is, it forms 4 covalent bonds with other atoms. If all these 4 atoms or groups are different, then that carbon atom is called as chiral carbon atom. For example, in methane, that is molecular formula methane CH4, carbon atom is bonded to 4 hydrogen atoms. Here all atoms are same, but if we replace one hydrogen atom by Cl, another by bromine, and one more by iodine, then compound formed is CHClBrI, which is a trihalogen derivative of alkane, and its IUPAC name is bromochloroiodomethane. In this compound, all 4 atoms are different, and therefore this carbon is known as a chiral carbon. Here example given is 2-chlorobutane. Now see here, this is the structural formula of 2-chlorobutane. The second carbon is attached to 2 atoms and 2 groups which are different: methyl group, ethyl group, chlorine atom and hydrogen atom. Therefore this carbon is known as a chiral carbon. आज आपण ऑप्टिकल आयसोमेरिझम ही हॅलोजन डेरिव्हेटिव्हची फिजिकल प्रॉपर्टीचा अभ्यास करत आहोत. तर ह्यातला जो सुरुवातीचा पार्ट आहे आयसोमेरिझम, त्याचे टाईप्स, स्टेरिओ आयसोमेरिझम, हे 11वीमध्ये झालेलं आहे. तर ही जी ऑप्टिकल आयसोमेरिझम प्रॉपर्टी आहे त्याचा स्टडी करण्यासाठी काही टर्मची आवश्यकता आहे. ह्या ठिकाणी 2-4 टर्म आहेत, फक्त त्यांच्या व्याख्या आहेत, बाकी फारसे ह्याच्यामध्ये काही नाही. पहिली जी व्याख्या आहे ती कोणती, तर कायरल कार्बन ॲटम. म्हणजे काय, तुम्हाला माहीत आहे की कार्बन एकूण 4 बॉन्ड तयार करतो, कारण त्याच्या बाह्यतम कक्षेमध्ये 4 इलेक्ट्रॉन आहेत. हे 4 बॉन्ड कार्बन जे तयार करतो, त्या 4 बॉन्डला जे 4 बॉन्डनं जोडलेले जे 4 ॲटम्स किंवा ग्रुप्स असतात, ते 4 जर वेगळे असतील तर त्याला म्हणायचं कायरल कार्बन ॲटम. उदाहरणार्थ आपण मिथेन घेतला तर फॉर्म्युला काय आहे, CH4. म्हणजे मिथेनमध्ये कार्बन ॲटम हा 4 हायड्रोजन ॲटमना सिंगल बॉन्डने लिंक झालेला आहे. हे 4ही ॲटम एकाच मूलद्रव्याचे आहेत, म्हणजे 4 ॲटम समान आहेत किंवा सारखे आहेत. पण जर समजा आपण त्या 4पैकी 3 हायड्रोजन ॲटम जर दुसऱ्या ॲटमने किंवा ग्रुपने रिप्लेस केले, समजा हॅलोजनने, पण ते हॅलोजनसुद्धा वेगळे पाहिजेत. एक समजा क्लोरीननं, दुसरा ब्रोमिननं आणि तिसरा आयोडीननं आणि चौथा हायड्रोजन आहे तसाच ठेवला, तर आता जे 4 ॲटम आहेत हे 4ही वेगळे आहेत, आणि म्हणून त्या कार्बनला आपण काय म्हणणार, कायरल कार्बन म्हणणार. इथं जे एक्झाम्पल दिलेलं आहे ते आहे 2-क्लोरोब्युटेनचं. त्याचं स्ट्रक्चरल फॉर्म या ठिकाणी दिलेलं आहे. तर ते स्ट्रक्चर कसं काढलेलं आहे बघा. तर जर नाव दिलं असेल IUPAC नेम आणि त्याच्यावर स्ट्रक्चर काढायचं असेल तर कसं काढतात, तर ते इकडून मागून सुरुवात करायची. या कंपाऊंडचं नाव आहे 2-क्लोरोब्युटेन. म्हणजे ह्यातला मूळचा अल्केन जो आहे तो आहे ब्युटेन. ब्युटेन म्हणजे 4 कार्बन आणि हा अल्केन आहे, त्यामुळं
पहिल्यांदा 4 कार्बन एकमेकांना सिंगल बॉन्डनं ओपन चेनने जोडायचे. हे स्ट्रक्चर समजण्यासाठी समजा आपण वरून खाली असलेले 1 2 3 4 चेन. आता आपल्याला त्या कार्बनना नंबर द्यायचे आहेत. ह्या ठिकाणी कंडिशन कोणती नाही, कारण हायड्रोजन किंवा क्लोरीन अजून जोडलेलं नाही, ते आपण जोडणार आहे. ह्या ठिकाणी फक्त कार्बनची चेन आहे, त्यामुळे नंबरिंग कुणीकडे गेलं चालतं. समजा ह्याच्यामध्ये आपण वरून खाली नंबरिंग करतो आलो. पहिला कार्बन, दुसरा कार्बन, तिसरा कार्बन आणि चौथा कार्बन. आता नाव आहे 2 क्लोरोब्युटेन. दुसऱ्या कार्बनला सेल जोडला पाहिजे, मग दुसऱ्या कार्बनला सेल जोडायचा. आता राहिले काय 9 हायड्रोजन, कारण ब्युटेनचा फॉर्म्युला C4H10. त्याची ही मोनोक्लोरो डेरिव्हेटिव्ह आहे, म्हणजे एक एच कमी करून तिथं सेल जोडलेला आहे. म्हणजे फॉर्म्युला काय झाला C4H9 म्हणजे 9 हायड्रोजन जोडायचे आहेत. आता प्रत्येक कार्बनला किती हायड्रोजन जोडायचे, तर प्रत्येक कार्बनचे 4 बॉन्ड झाले पाहिजे इतके. जर पहिला कार्बन घेतला टॉपचा, तर तो दुसऱ्या पुढल्या एका कार्बनला सिंगल बॉन्डनं जोडलेला आहे, म्हणजे त्याला आणखीन 3 हायड्रोजन जोडले पाहिजेत, म्हणजे ते झाले CH3. दुसरा जो कार्बन आहे तो पुढच्या कार्बन जोडलेला आहे, म्हणजे 3 नंबरच्या, मागच्या जोडलेला आहे 1 नंबरच्या आणि Cला जोडलेला आहे, म्हणजे त्याला एकच एच जोडायचा. त्यानंतर तिसरा जो कार्बन आहे तो दुसऱ्याला जोडलेला आहे, चौथ्याला जोडलेला आहे, त्यामुळे त्याला 2 हायड्रोजन जोडायचे आणि शेवटच्याला 3 जोडायचे, कारण तो मागल्या एकाला जोडलेला आहे. ह्याचा अर्थ फॉर्म्युला काय झाला CH3 CHCl CH2 CH3. आता बघा हा जो कार्बन आहे मधला 2 नंबरचा, तो कोणाकोणाला जोडलेला आहे, वर आहे तो मिथिल ग्रुप आहे, त्यानंतर हायड्रोजन आहे, क्लोरीन आहे आणि पुढे CH2 CH3 म्हणजे एकत्र C2H पाहिजे झालं, म्हणजे तो इथिल ग्रुप आहे. म्हणजे एक हायड्रोजन, दुसरा क्लोरीन, तिसरा मिथिल आणि चौथा इथिल ग्रुप. हे चारही वेगळे आहेत, म्हणून ह्या 2 नंबरच्या कार्बनला काय म्हणायचं, असिमेट्रिक किंवा कायरल कार्बन ॲटम म्हणायचं. नाऊ नेक्स्ट पॉईंट इज प्लेन पोलराइज्ड लाईट. ए लाईट हॅव्हिंग ऑसिलेशन्स ओनली इन वन प्लेन perpendicular to direction of propagation of light is called as plane polarized light. Now light is a form of energy similar to electricity, heat, etc. There are 2 theories about the nature of light. One is known as a wave theory and second is known as a Planck's quantum theory. According to wave theory, light is propagated or transmitted in space from one point to another point in the form of waves. This is known as a wave nature. See what is the meaning of wave? Suppose if we throw a stone in water, then waves are produced. Or if we suddenly move a string which is tied at another end, then waves are produced. So this natural light means what? Light obtained by a bulb or from sun consists of vibrations in all possible planes. Here see there is one diagram. See here, this is the light coming from a bulb or a source. There are 2 different planes are shown. One is vibrating in vertical plane and another in horizontal plane. The waves shown by red color are vibrating in vertical plane, while the waves shown by blue color are vibrating in a horizontal plane. So there are number of such planes. See here in this diagram here, there are vibrations in 4 planes: vertical, horizontal, and then in the form of a multiple or cross 3 and 4. So in short, natural light consists of vibrations in all possible planes. Now see what is the meaning of plane polarized light. When such natural light is passed through a polarizer. Now in old syllabus, in old book, polarizer is a Nicol prism. Then the light which comes out of that polarizer consists of vibrations in a single plane, and that light is known as a plane polarized light. Now see here, initially there is a natural light, there is a polarizer, this is a polarizer,
and this is the light coming out of the polarizer, which consists of vibrations in a single plane. That is, here this is a vertical plane. Means what? In original light, natural light, there are vibrations in 4 planes, and here the vibrations are in one plane. So this is known as a plane polarized light. तर आता ह्याचं स्पष्टीकरण थोडे मी मराठीत सांगतो बघा. लाईट हा एक ऊर्जेचा प्रकार आहे. जसं हीट आहे किंवा इलेक्ट्रिसिटी आहे त्या पद्धतीनं. तर ह्या लाईटच्या नेमकं स्वरूप कसं आहे त्या संदर्भात एकूण 2 सिद्धांत आहेत. एकाला म्हणतो आपण तरंग सिद्धांत आणि दुसऱ्याला म्हणतो आपण प्लँकचा पूज्य सिद्धांत. तर वेव्ह थेरीप्रमाणे लाईट किंवा प्रकाश एका जागेवर दुसऱ्या जागी स्पेसमध्ये जात असताना तरंगाच्या स्वरूपात जातो. म्हणजे कंप पाऊस जातो, असं जातो स्ट्रेट लाईनमध्येच, पण असं खालीवर कंप पाऊस जातो. आपण जर पाण्यामध्ये दगड टाकला तर तरंग निर्माण होतात. किंवा समजा दोरी आपण एका एंडला बांधली आणि दुसऱ्या हातात धरलं आपण आणि त्यासाठी खालीवर एकदम हलवली तर असे वेव्हज तयार होतात. तर हे नेचर कशाचं आहे? लाईटचं नेचर आहे. तर ही जी व्हायब्रेशन तयार होतात ती सर्व पॉसिबल प्लेन्समध्ये असतात. म्हणजे समजा ती व्हायब्रेशन्स आडवी असतील तर आपण त्याला हॉरिझॉन्टल प्लेन म्हणणार. ती जर अशी हुबी व्हायब्रेशन असतील तर त्याला आपण व्हर्टिकल प्लेन म्हणणार. दोन्हीच्या मध्ये तिरकी व्हायब्रेशन्स असतील तर ती तिसरी प्लेन झाली. असे जेवढ्या शक्य आहेत त्या सर्व प्लेनमध्ये ह्या नॅचरल लाईटची व्हायब्रेशन्स असतात. मग प्लेन पोलराइज लाईट म्हणजे काय? हा जो नॅचरल लाईट आहे तो जर पोलरायझरमधून पास केला तर काय होतं? त्यातून बाहेर पडणारा जो लाईट आहे तो लाईटची व्हायब्रेशन्स फक्त एकाच प्लेनमध्ये असतात. ह्या ठिकाणी आता जो मगाचा डायग्राम मी बघितला तर नॅचरल लाईट जो आहे त्याची व्हायब्रेशन्स 2 प्लेनमध्ये आहेत. एक हॉरिझॉन्टल ब्लू कलर दाखविला आणि व्हर्टिकल रेड कलर दाखविला. मध्ये हा पोलरायझर आहे आणि त्यातून हा बाहेर पडलेला जो लाईट आहे तो काय आहे? त्याची व्हायब्रेशन्स एकाच प्लेनमध्ये आहेत, व्हर्टिकल. त्याला म्हणायचं प्लेन पोलराइज्ड लाईट. किंवा हा डायग्राम जर आपण बघितला ह्याच्यामध्ये तर नॅचरल लाईटचे व्हायब्रेशन्स एकूण 4 प्लेनमध्ये आहेत. हॉरिझॉन्टल, व्हर्टिकल आणि गुणाकाराच्या स्वरूपात असे 2 प्लेन दाखवलेत. आणि पोलरायझरमधून पास झाल्यानंतर हा जो लाईट बाहेर आलेला आहे त्याची व्हायब्रेशन्स एकाच प्लेनमध्ये आहेत. ह्याला म्हणायचं प्लेन पोलराइज्ड लाईट. थोडक्यात ज्या लाईटची व्हायब्रेशन्स एकाच प्लेनमध्ये आहेत त्याला म्हणतात प्लेन पोलराइज्ड लाईट. नाउ नेक्स्ट point is optical activity. The property of substance rotating plane of plane polarized light is known as optical activity. The compounds which rotate plane of plane polarized light are called as optical active compounds. Optical activity is a physical property of certain organic compounds. So what is the meaning of optical activity? There are some organic compounds they have property that if we pass plane polarized light through solutions of these compounds or substances, then they rotate the plane of plane polarized light, and this property is known as a optical activity. Now if suppose pass a plane polar light whose vibrations are in a vertical plane, then this plane can rotate either to right side or left side, and therefore there are 2 types of optically active compounds. The compound which shows optical activity property or which is able to rotate the plane of plane polarized light is known as an optical active compound or substance, and depending upon direction in which it rotates plane of plane polarized light, they are of 2 types. One is dextrorotatory compound and another is levorotatory compound. See definition of dextrorotatory compound. A compound which rotates plane of plane polar light towards right is called as a dextrorotatory compound. It is denoted by small d or enclosing positive sign in a bracket. And levorotatory compound means
A compound which rotate plane polar light towards left is called as LIGO rotatory compound. It is denoted by small l or enclosing negative sign in a bracket. आता ह्याचा अर्थ बघा, ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे काय. काही पदार्थामध्ये एक गुणधर्म आहे की त्यांच्या द्रावणामधून जर आपण प्लेन पोलरायझड लाईट पास केला तर तो सबस्टन्स काय करतो, ती प्लेन रोटेट करतो, म्हणजे प्लेनचा अँगल बदलतो. आता समजा आपण वही उघडली आणि त्याच्यातलं एक पान असं हातामध्ये धरलं तर हे झाले व्हर्टिकल प्लेन. आता हे रोटेट करणं म्हणजे काय, आपण पान एकतर पुढे ढकलणार किंवा मागे घेणार. जर आपण पुढं पान ढकललं तर ती प्लेन कुणीकडे रोटेट झालं म्हणून आपण क्लॉकवाईज डिरेक्शनमध्ये किंवा उजव्या बाजूला. आणि जर ते पान आपण मागं घेतलं तर ती प्लेन कुणीकडे गेली म्हणणार आपण अँटी क्लॉकवाईज किंवा लेफ्ट साईडला. म्हणजे जर पान आपण जर मधलं वहीमधलं हातात धरलं तर ते पान आपण दोन डिरेक्शनमध्ये पुश करू शकतो, एक तर मागं किंवा पुढं, उजवीकडे किंवा डावीकडं. तर ह्याच्यावरून त्या पदार्थाचे दोन प्रकार केलेले आहेत. ज्या पदार्थाच्या द्रावणामधून प्लेन पोलराइज लाईट पास केल्यानंतर ही जी प्लेन आहे ती उजवीकडे फिरते, त्या पदार्थाला म्हणतात डेक्स्ट्रोरोटेटरी कंपाऊंड. आणि तो कसं दाखवतात, डीनं, स्मॉल डीनं किंवा ब्रॅकेटमध्ये पॉझिटिव्ह साईन प्लेस करायचं. आणि जो पदार्थ ही प्लेन डावीकडे फिरवतो त्या पदार्थाला काय म्हणतात, लिगो रोटेटरी. आणि तो कशाने दाखवतात, स्मॉल एलनं किंवा एन्क्लोजिंग निगेटिव्ह साईनने ब्रॅकेट. आता इथं पहा, हे जे रोटेशन आहे ते मेजर करण्याचं किंवा ऑब्झर्व करण्यासाठी जे इन्स्ट्रुमेंट वापरतात त्याला म्हणतात पोलॅरिमीटर. ह्या ठिकाणी एक ॲनिमेशन आहे, एक डायग्रॅम आहे, हे जरा व्यवस्थित लक्ष द्या म्हणजे तुम्हाला नेमका हा कन्सेप्ट क्लिअर होईल. हा आहे पोलॅरिमीटर. आता यामध्ये कोणकोणते भाग आहेत बघा. सुरुवातीला हा जो आहे हा सोर्स ऑफ लाईट आहे, म्हणजे ह्यातून निघणारा प्रकाश हा काय आहे, नॅचरल लाईट आहे. त्याची व्हायब्रेशन्स दाखवले आहेत बघा, म्हणजे तो कसा व्हायब्रेट होतो, एकूण किती प्लेनमध्ये, मग सांगितल्याप्रमाणे 4 प्लेनमध्ये, उभा आडवा प्लेन आणि ह्या प्रत्येक दोन्हीच्यामध्ये क्रॉसच्या स्वरूपात अशा 4 प्लेनमध्ये तो व्हायब्रेट होत आहे. त्यानंतर हा जो आहे हा आहे पोलॅरायझर. ह्याच्यामधून लाईट पास झाल्यानंतर हा जो लाईट दिसतो बघा, इथं दिसतं की त्याचे व्हायब्रेशन्स फक्त एकाच व्हर्टिकल प्लेनमध्ये आहेत, बाकी कोणत्याही प्लेनमध्ये त्या लाईटचे व्हायब्रेशन्स नाहीत. म्हणून ह्या लाईटला आपण काय म्हणणार, प्लेन पोलराइज लाईट म्हणणार. त्यानंतर हे आहे ना, ह्या ठिकाणी एक ग्लासची ट्यूब असते आणि त्याच्यामध्ये त्या पदार्थाचं द्रावण भरलेलं असतं. आता इथं व्यवस्थित लक्षात येते बघा, ह्यातून लाईट पास होत असताना हा जो लाईट बाहेर आलेला आहे त्याची प्लेन बदललेली आहे. म्हणजे ही प्लेन काय झालेली आहे, ह्या बाजूला, म्हणजे आता कुठली बाजूला सांगा, ते डाव्या बाजूला रोटेट झाले आहे. आणि म्हणून ह्या पदार्थाला काय म्हणायचं, लिगो रोटेटरी सबस्टन्स. आणि हा जो दुसरा डायग्रॅम आहे बघा तसाच, तर इथे लक्ष द्या, हा डायग्रॅम आता खालून वरती आहे. इथं लाईटचा सोर्स आहे, हा आहे तो नॅचरल लाईट आहे, हा आहे पोलरायझर आणि हा आहे प्लेन पोलराइज लाईट. आणि ही आहे ग्लासची ट्यूब की ज्याच्यामध्ये ऑप्टिकली ॲक्टिव्ह सबस्टन्सचं द्रावण घेतलेलं आहे. आणि हा लाईट पास होत असताना प्लेन फिरतील, तुमच्या लक्षात येते का बघा, ह्याची बरोबर व्हर्टिकल प्लेन आहे. आणि इतर तुम्ही प्लेन बघितली तर ती प्लेन थोडीशी तिरकी आहे, म्हणजे उजवीकडे फिरलेली आहे. आणि म्हणून ह्या ट्यूबमध्ये जो पदार्थ आहे त्याला म्हणायचं डेक्स्ट्रोरोटेटरी कंपाऊंड. थोडक्यात जर प्लेन उजवीकडे फिरली पास होत असताना, पास झाल्यानंतर, तर त्या पदार्थाला म्हणायचं डेक्स्ट्रोरोटेटरी. आणि ती प्लेन जर डावीकडे फिरली तर त्याला म्हणायचं लिगो रोटेटरी. आता यानंतर ह्या मेन पॉईंटमध्ये आणखी 2 स्मॉल पॉईंट आहेत, ते नोट्समध्ये घ्यायचे राहिलेत बहुतेक. थोडक्यात मी सांगतो. एक पॉईंट आहे तो इनॅन्शुमर्स. The optical isomers which rotate plane polarized light equal but in opposite direction are known as enantiomers. म्हणजे 2 आयसोमर्स असे की जे प्लेन एकमेकांच्या विरुद्ध फिरवतात. समजा एक्स आणि वाय आयसोमर कन्सिडर केला तर एक्स उजवीकडे फिरवला तर वाय करतो
डावीकडे फिरतो, पण अँगल तोच. समजा एक्सनं प्लेन ही उजवीकडं 10 डिग्रीने फिरवली, तर वाय काय करणार, डावीकडे फिरवणार पण 10 डिग्रीनेच फिरवणार. तर या दोघांना म्हणायचं इनॅन्शिमर्स. आणि शेवटचा पॉईंट आहे तो कोणता, रेसिमिक मिक्सचर किंवा रेसिमिट. अन इक्विमोलर मिक्सचर ऑफ टू ऑप्टिकली ॲक्टिव्ह सबस्टन्सेस विच इज optically inactive due to external compensation is known as a racemic mixture or racemate. It is denoted by DL or enclosing both positive and negative signs in a bracket. तर रेसिमिक मिक्सचर म्हणजे काय, दोन ऑप्टिकली ॲक्टिव्ह पदार्थांचं मिश्रण किंवा दोन इनॅन्शियमरचं मिश्रण सेम कॉन्सन्ट्रेशनचं. तर समजा आपण एका बेकरमध्ये 100 ml पाणी घेतलं आणि एक्स हा डेक्स्ट्रोट्रेटेड सबस्टन्स आहे आणि त्याच्यामध्ये 1 ग्रॅम तो पदार्थ ॲड केला आणि द्रावण तयार केलं. दुसऱ्या बेकरमध्ये 100 ml पाणी घेतलं, त्याच्यामध्ये वाय हा कंपाऊंड ॲड केला आणि ते एक द्रावण तयार केलं. हे दोन्ही आयसोमर्स आहेत, म्हणजे त्यांचा मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम असणार आहे. ह्याचा अर्थ दोन्ही द्रावणाचं कॉन्सन्ट्रेशन काय झालं, सारखं झालं. म्हणजे त्यांच्यामध्ये असणाऱ्या मॉलिक्युलर संख्या काय असणार आहे, सारखी असणार आहे. आणि हे द्रावण समजा जर आपण पोलरायमीटरच्या ट्यूबमध्ये भरलं आणि त्यामधून प्लेन पोलर लाईट जर पास केला, तर जो लाईट बाहेर येतो त्याची प्लेन फिरत नाही. जसा पास झाला त्याच प्लेनमध्ये तो बाहेर येतो. कारण का, त्यामध्ये एक कंपाऊंड आहे, तो प्लेन उजवीकडे फिरवायचा प्रयत्न करणार आणि दुसरा काय करणार, डावीकडे फिरवायचा प्रयत्न करणार. आणि दोघांच्या मॉलिक्युल संख्या सारखी असल्यामुळं ती प्लेन कुणीकडेच फिरणार नाही. पण जर समजा आपण एक्स 2 ग्रॅम घेतला आणि वाय 1 ग्रॅम घेतला, तर बाकी प्लेन थोडीशी उजवीकडे फिरणार. किंवा वाय 2 ग्रॅम घेतला आणि एक्स 1 ग्रॅम घेतला, तर त्या द्रावणामध्ये वायची मॉलिक्युल जास्त असणार आहे, त्यामुळं प्लेन काय होईल, थोडीशी डावीकडे फिरेल. पण जर सेम कॉन्सन्ट्रेशन घेतलं तर काय होणार नाही, प्लेन कोणीकडेच फिरणार नाही. म्हणजेच तो पदार्थ हा काय असतो, ऑप्टिकली इनॅक्टिव्ह असतो. आपण ह्या ठिकाणी प्लेन पोलर लाईटच का वापरतो, नॅचरल लाईट का वापरत नाही. तर जर नॅचरल लाईट आपण त्यामधून पास केला तर प्लेन फिरले का नाही समजणारच नाही. कारण ऑलरेडी नॅचरल लाईटमध्ये व्हायब्रेशन सगळ्या प्लेनमध्ये असतातच. त्यामुळं लाईट पास झाल्यानंतर प्लेन फिरली का नाही समजणार नाही. त्यामुळे प्लेन फिरली का नाही हे समजण्यासाठी त्यातून पास होणारा लाईट हा काय असला पाहिजे, एकाच प्लेनमध्ये व्हायब्रेट होत असला पाहिजे. म्हणजेच तो प्लेन पोलर लाईट असला पाहिजे. तर थांबण्यापूर्वी थोडक्यात मी रिपीट करतो. पहिला पॉईंट आहे तो कायरल कार्बन ॲटम. जो कार्बन 4 वेगवेगळ्या ॲटमने किंवा ग्रुप जोडले असतो त्याला म्हणायचं कायरल कार्बन ॲटम. एक्झाम्पल दिलेलं आहे 2-chlorobutene. प्लेन पोलर लाईट म्हणजे काय, ज्या लाईटचे व्हायब्रेशन्स एकाच प्लेनमध्ये असतात तो. तिसरं ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी. ही फिजिकल प्रॉपर्टी आहे. काही ऑर्गॅनिक कंपाऊंडचा गुणद्रव असतो की त्यामधून प्लेन पोलर लाईट पास केल्यानंतर तो प्लेन काय करतो, रोटेट करतो. त्याला म्हणतात ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी. त्या पदार्थाला म्हणतात ऑप्टिकल ॲक्टिव्ह कंपाऊंड. आणि प्लेन तो उजवीकडे फिरवतो का डावीकडे फिरवतो याच्यावरून त्याचे 2 भाग केले आहेत. जर तो प्लेन उजवीकडे फिरवत असेल त्याला म्हणायचं डेक्स्ट्रोरोटरी आणि जर डावीकडे फिरवत असेल त्याला म्हणायचं लिव्हर रोटेटरी. त्यानंतर इनॅन्शियमर्स म्हणजे काय, 2 आयसोमर्स जे अपोजिट डिरेक्शनमध्ये प्लेन फिरवतात पण सेम अँगलमध्ये, त्यांना म्हणायचं इनॅन्शियमर्स. आणि शेवटी रेसिमिक मिक्सचर किंवा रेसिमेट म्हणजे काय, तर 2 आयसोमरचं सेम कॉन्सन्ट्रेशनचं मिक्सचर की जे ऑप्टिकली इनॅक्टिव्ह असतं, म्हणजे त्याच्यामधून लाईट पास केल्यानंतर प्लेन काय होत नाही, कोणत्याच बाजूला फिरत नाही. तर आज हा आपण ऑप्टिकल आयसोमरिझम हा पॉईंट स्टडी केलेला आहे. सोपा पॉईंट आहे, थेरॉटिकल पॉईंट आहे. ह्याच्यामध्ये काही रिॲक्शन्स नाहीत, विचारण्यासारखं फक्त काही ह्या 2-4 व्याख्या आहेत. ठीक आहे, ह्या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.